नमस्कार. आतापर्यंत आपण माझ्या चॅनेलवर निरनिळ्या CKP रेसिपी तसंच इतर रेसिपी बघत आलात व बघणार आहात. मी 2016 साली असे आम्ही कायस्थ हे CKP रेसिपीचे पुस्तक प्रकाशित केले आहे. तसेच त्यात रेसिपीबरोबर रीतिपद्धती आहेत. त्याच्या आतापर्यंत 2 आवृत्त्या निघाल्या आहेत. आता असे आम्ही कायस्थाचे ई-बुक मराठीमध्ये आम्ही ॲमेझॉनमार्फत जगभर प्रसिद्ध केले आहे. ह्या पुस्तकाची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तर हे पुस्तक आपण जरूर घ्या. आपल्याला त्याचा नक्कीच उपयोग होईल. धन्यवाद.